सगळ्यांना पुन्हा एकदा शुभ संध्याकाळ. आम्ही कार्यक्रमाला आता सुरुवात करत आहोत. इथे उपस्थित असलेल्या सर्वांचं सकाळ समूह तसंच गोमंतक परिवाराच्या वतीने मी विश्वनाथ नेने स्वागत करतो. आज आम्ही सर्वजण इथे उपस्थित आहोत ते एका खास गोष्टीसाठी. गोव्याच्या स्वातंत्र्य संग्रामाची गाथा मुक्ती, ऐल आणि पैल या संदर्भ ग्रंथाचा प्रकाशन सोहळा आता इथे रंगणार आहे. तत्पूर्वी मी विनंती करतो गोमंतकचे संपादक संचालक राजू नायक सरांना की त्यांनी आजच्या सोहळ्याचे मान्यवर प्राध्यापक सुशीला मेंडिस मॅडम, प्राचार्य मनोज कामत सर तसेच इथं उपस्थित ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक शारदाताई सावईकर या सर्वांना मंचावर घेऊन यावे आणि स्थानापन्न व्हावे. आपल्या सर्व मान्यवरांनी मंचावर आसन ग्रहण केलेलं आहे. सर्वांचे धन्यवाद. गोयचे नाव व्हड करून लहान झाले म्हान, बंदखणीची देवळा झाली लामणदिवे प्राण. गोव्याचे प्रतिभावंत कवी बा.भ. बोरकरांच्या कवितेच्या ह्या प्रसिद्ध ओळी. असं म्हणतात की उज्ज्वल भविष्य घडवायचं असेल तर आपण आपला इतिहास कधीच विसरता कामा नये. गोव्याचा मुक्तीसंग्राम हा असाच एक इतिहासाचा महत्वाचा टप्पा. 19 डिसेंबर रोजी आम्ही गोव्याच्या मुक्तीची 63 वर्ष साजरी केली. ह्याच इतिहासाच्या महत्वाच्या टप्प्यावर गोमंतक वाचकांसमोर घेऊन येत आहे मुक्ती, ऐल आणि पैल हा पहिला संदर्भ ग्रंथ. 1963 सालापासून म्हणजेच गोवा मुक्तीच्या 2 वर्षांनी लगेच गोव्यात गोमंतकचा प्रवास सुरू झाला. तटस्थ आणि सडेतोड पत्रकारिता हे गोमंतकचे ब्रीद वाक्य. अल्पावधीतच गोमंतक गोव्याचे मुखपत्र बनलं आणि प्रत्येक गोवेकर गोमंतकशी जोडला गेला. गोमंतक आणि गोमंतकच्या वाचकांचं अतूट नातं आजही अबाधित आहे, किंबहुना ते दिवसेंदिवस अधिक दृढ होत चाललंय. आता तर गोमंतक वृत्तपत्रासह गोमंतक टीव्ही आणि गोमंतक टाइम्स गोव्याच्या प्रत्येक क्षणांची माहिती वाचकांना पुरवत आहे. प्रिंट, टीव्ही आणि डिजिटल या तीनही माध्यमांद्वारे राज्यात, देशात, देशाबाहेर लाखो वाचक गोमंतकशी जोडले गेले. बातम्यांच्या पलीकडे जाऊन समाजात घडणाऱ्या घटनांचा अन्वयार्थ, त्यांचे चांगले वाईट परिणाम, नकारात्मक आणि सकारात्मकतेचे कंगोरे गोमंतक वेळोवेळी मांडत असतात. याच विचारातून गोवा मुक्तीच्या 63 वर्षानंतर गोव्यातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि पर्यावरणाची स्थिती आज नेमकी कशी आहे यावर विचार मंथन करायला लावणारा हा मुक्ती, ऐल आणि पैल संदर्भ ग्रंथ. गोमंतकचे संपादक संचालक राजू नाईक सरांना मी विनंती करतो की आजच्या या प्रकाशन सोहळ्याला लाभलेल्या मान्यवरांची ओळख आणि स्वागत तसंच उपस्थितांचेही स्वागत सरांनी करावं. व्यासपीठावर सगळे मानेस्त, शारदाताई सावईकर, माझे मित्र मनोज कामत, सुशीला मेंडिस, विजू पिल्ले आणि कल्पेश काटकर, त्या भायर हांगा बशिल्ले संजीव सरदेसाय आसा, युएफात म्हजो मित्र आसा, मिसेस वाज आसा, आनीक मिस्टर सरदेसाय आनी बाकीचे आमचे सगळे स्टाफूय हांगा आसा. सामके सुरवातेकच तुमकां सांगपा जाय, मुक्ती हो जो पळय संग्रहाय अंक आमी काडला ताचे सगळे श्रेय जर कोणाक दिवपाक जाय ते जायरात. कारण कल्पेश काटकर ही कल्पना घेवन आयलो की आमी 19 डिसेंबराच्या निमतान अशे तरेची एक बरी पुस्तिका आमी काडूं येता जसो दिवाळेक आसता. आनी ती इतल्या खातीर काडया तांचें म्हणणें आशिल्लें की जायराती आसात पूण ताच्या निमतान एक जनजागृती करपाची संदी गोमंतकाक मेळटा. आमी जेन्ना जनजागृती म्हणटात तेन्ना हांव आनी मनोज कामत आज उलयताले की 25 वर्सां पयलीं आनी आतां फरक इतलो आसा की 25 वर्सां पयलीं आमी जेन्ना कॉलेजीन शिकताले आमचो चडांत चड वेळ रस्त्याचेर आसतालो. सतत आंदोलनां, चळवळ, सतत कितें तरी एक निशेध. कारण तो जो काळ जर तुमी घेतलो न्ही 80 to 90 हो काळ सामको एक ज्वालाग्राही सामाजीक चळवळींचो आसतालो आनी विद्यार्थी सामके सदांच नेटान फायट करताले. तातूंत भितर क्लुएफात आसा, तातूंत सुशीला आसा, तातूंत मनोजूय आशिल्लो. हांगा फाटल्यान मिलिंद माडगोती बसला. मिलिंद माडगोती म्हणटा की आज भुरगीं कितें काय म्हणून आयच्या भुरग्यांक जर विचारत तांकां प्रत्येकाक
अरे तुम्ही रस्त्यार येवन झाडात मरे ना आमकां सरकारी नोकरी जाय आमकां सरकारी नोकरी नाका आशिल्ली देवळा हें मात सामकें खरें आमकां टिचर जावपाक नाका आशिल्लें आमकां सरकारी नोकरी जाय नाका आशिल्ली पूण आमचे भितर एक कितें तरी एक चळवळीचो पळय जो कितें एक भितरल्यान एक पुजो भितरल्यान एक आमकां एक लोभ आशिल्लो की कितें तरी फायट करपाक जाय म्हणून तें फायटींग स्पिरिटूच कशें ना जालां काय म्हणून आनी हें जें पळय स्पिरीट ताचे पयलीं आशिल्लें म्हणजे म्हणून तर गोंय मुक्त जालें न्ही आमचें गोंय मुक्त जावपाक भारताचे परस आमकां 20 वर्सां कित्याक लागली हाचो प्रश्न गोंयचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत करता किंवा कितलेशे बीजेपी वाले करतात तांकां दोश दिवपाचो आसता नेहरूक अरे सगळें नेहरून करप गांधीजीन अशें म्हणलां की गोंयचे लोक स्वताच उठ्ठले आनी स्वतंत्र मेळयतले म्हणून खूब थोड्यो पोटार मेजपा सारक्यो बायलो स्वातंत्र्याच्या होमखणान पडल्यो त्यो झुजल्यो ताणें लोकां मुखार एक आदर्श निर्माण केलो कारण ब्रिटिशां भशेन वेवस्था नाशिल्ली ब्रिटीश कांय प्रमाणान तरी पोर्तुगीजां परस सुसंस्कृत अशें म्हणटाले पूण गोंयान अश्योय बायलो तयार जाल्यो जाणी आदर्श घालून दिलो बायलो मुखार आयल्यो मडगांव जेन्ना लोहियाक धरलो तेन्ना मोठ्या प्रमाणाचेर बायलांनी आंदोलन केलें अशे तरेचे देखी आमच्या गोंयान भितर आसात आनी अशे तरेचे सावयकर ताई सारकी बायल आमकां अजुनूय आसा आमचे भितर आदर्श निर्माण करतात आनी आमी तांकां पळोवंक शकतात खूब भाग्यान हें लक्षात घेयात आमचे फुडले जनरेशन पयशे येतले आनी 10 वर्सांनी जे पळय भुरगे कॉलेजीक येतले तांकां स्वातंत्र्य सैनीक कोण ते पळोवपाक मेळपाना आमी गांधीजी पळोवना आमी नेहरू पळोवना आमी देशाचे भारतीय लढ्यांतले आमी स्वातंत्र्य सैनीक आमी पळोवंक शकलो पूण आमचें भाग्य आमी गोंयचे स्वातंत्र्य सैनीक पळयतात तांणी बरयल्लें साहित्य आमी वाचतात आनी ताचोच भाग म्हणून ही मुक्ती ही पुस्तिका तुमच्या मुखार येता ही पुस्तिका फक्त तुमी वाचून न्ही ही पुस्तिका कॉलेजींनी पावपाक जाय ही पुस्तिका स्कुलांनी पावपाक जाय ह्या स्कुलांनी भुरग्यां मुखार ते वाचून दाखोवपाक जाय आनी इतलेंच न्ही तातूंतले कांय धडे पाठ्यपुस्तकांनी सुद्दां आयले एज्युकेशनल करिक्युलमान सुद्दां जर आयले जाल्यार म्हाका दिसता ते फुडल्या पिळगे खातीर ती एक नवी देख आमी निर्माण करूंक शकतले अशें म्हाका दिसता आमचे मदीं आसा मनोज कामत हांव मनोजा बद्दल सदां म्हणटा मनोज आयच्या शिक्षीत अशा गोंयांत गोंयच्या एज्युकेशन फिल्डान भितर जे थोडेच खडेगांठ जे विचार करतात जे भुमिका घेतात जे रस्त्यार येवपाक लोकांक प्रवृत्त करतात आनी जे सतत उलयतात आनी बरयतात अशे म्हणजे थोडे प्राध्यापक तातूंत मनोज कामत आसा म्हणून म्हाका खूब बरें दिसता आमचे मदीं सुशिला मेंडीस त्यो तर जाणात सुशिला मेंडिसाचो बापूय स्वता एक स्वातंत्र्य सैनीक मुंबय आशिल्लो आदवोगाद पूण गोंयचे चळवळींत सक्रीय ताणें वांटो घेतलो आनी इतलेंच न्ही सुशिला स्वता एक खडेगांठ एक बरोवपी एक बरी प्राध्यापक सो आमचें एक भाग्य आमकां एका अर्दान मदीं बसल्या गोंयची एक स्वातंत्र्य सैनीक जी सामकी प्रखर स्वातंत्र्य सैनीक ताचे दोनूय अर्दान आसत इतिहास गोंयची भुमी गोंयचो लढो हाचे बद्दल जागृताय करपाक सामके फुडें आशिल्ले दोन आयच्या पिळगेंतल्यो सेनानी सुशिला आनी मनोज हांव तुमकां तिगूय जाणां आनी तुमकां सगळ्यांक ह्या कार्यावळीच्या निमतान येवकार दिता आनी 2 उतरां सोंपयता धन्यवाद. Respected freedom fighter Shantatai Savarkar, all the eminent members on the dais, off the dais, friends. I congratulate the Gomantak publications for bringing out this issue, which is a really required issue of the moment. Because when we talk about Goa's liberation struggle, there are so many different points of view. And history flowers when there are more points of view. And this publication will bring to the front the different points of view with regard to Goa's liberation struggle. And it's the first time, I think it's a very novel idea that you envisaged. So I congratulate you. And when we talk about Goa's liberation, Goan historiography always talks about 3 currents, and it was an idea put forth by Antonio Bruto Costa. In Portuguese, he wrote about primeiro, segundo and terceiro corrente, which means the first, second and the third current. The first current was with regard to Goa being a province of Portugal and continuing to be one. The second was that Goa should be a part of the Indian subcontinent. And the third, which is very important, that Goa should be an independent space, not a part of Portugal, neither a part of India. Now it was this third current that Antonio Bruto Costa spoke about, which had no takers, except for a small group of people in Margao, the Circular de Margao,
which had some members, and therefore it did not see the light of the day. Now, there are people in Goa today who still belong to the third current. They may be few, but they do speak about the necessity of Goa should have been a separate country by itself. Now, geopolitically, this is not very feasible, but they were of the view that Goa, having 450 years of Portuguese rule, did not have the same cultural and social patterns as the rest of the country. In that sense, there is a point of view that we are different. We have our own identity, our own asmitai, and therefore we cannot just belong to a part of the larger India. Then, as well as now, this is a point of view which I'll come to later, where some of the freedom fighters also met Pandit Nehru. Now, unfortunately, you find that history has been many a times used and abused for political gains, for electoral purposes. And it is also true of Goa. It is said that why did it take 14 years for Goa to be liberated? 1947 to 1961. And the blame is always put at the door of Pandit Nehru because he was the first Prime Minister of the country. And he was the leader of the Congress. So sometimes political exigencies decide which standpoint in history you take according to whether you belong to this party or that party, rather than believing in historiography, in believing in archival material, in believing in proofs of history. So what I'd like to do today is to point before this August gathering two things. First is a point of view put forth by Cleofart Almeida Coutinho, which as a historian, I mean, he may be my husband, but as a historian, I'm quite aghast with the fact that no historians in Goa, past or present, ever thought about this point of view. And singularly, it goes to his credit to even think of such a perspective in history, where he says that it is a blessing in disguise that this delay of 14 years took place. Okay? And why does he call it a blessing in disguise? Because when the states were reorganized on linguistic basis in 56, Bombay was not yet a part of Maharashtra. And there were other parts like tribal areas of Nagaland and Punjab, which were not a part of this reorganization process. Now, the reason of Bombay was that because in Bombay people spoke Marathi, but the people who controlled the business were Gujaratis. So that was the basic problem. And it was much later, after the Samyukta Maharashtra Samiti fought for so many years, so many people died in police firing, about 106 people. From 1955 to 1960, this struggle took place for Samyukta Maharashtra, and finally it took place on May 1st, 1960. Now understand one thing, that if the Portuguese had left Goa before this date, where would the Goans be? They would definitely be a district of Maharashtra, because Maharashtra was formed on 1st May 1960. Because of this, the delay may have helped us today to retain our identity as a separate union territory, as a separate state. नमस्कार. इकडे आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमाला खास उपस्थित गोव्याच्या ज्येष्ठ महिला स्वतंत्र सेनानी शारदाताई, त्यांच्यासोबत आज खरं म्हणजे तुम्ही एक नवा इतिहास घडवलेला आहे राजू साहेबांनी. कारण इतिहास ज्यांनी घडवला त्या व्यक्तीला त्यांनी स्टेजवर बोलवलं आहे. इतिहास जे लिहितात किंवा इतिहासाचा अभ्यास करतात, इतिहास ज्यांनी लिहिला त्याच डॉक्टर सुशीला मेंडिसना तुम्ही बोलवलं आहे. आणि तुम्ही वर्तमानाचं वर्तांकन आणि सत्यकथन तर दररोज करत असता, म्हणजे भूत आणि वर्तमान याचा समन्वय साधण्यासाठी मला वाटतं तुम्ही मला बोलवलं असेल. कारण नेहमी तुम्ही ऐल आणि पैल म्हणजे
एक साम्य आणि त्या निमित्ताने एक समन्वय तुम्ही भूत आणि भविष्याचा राखलेला आहे. सर्वात प्रथम ज्या ज्ञात आणि अज्ञात स्वातंत्र्य सेनानींनी आपल्या गोव्यासाठी घाम आणि रक्त आटलं, त्यांना कदाचित मला वाटतं मुक्ती ऐल आणि पैल हा खरा समर्पित व्हायला हवा. कारण गोमंतक पेपर हा फक्त एक पेपर नव्हे तर जनमानसाचे नाडी असे होता का म्हणत. कारण गोवा मुक्तीनंतर खऱ्या अर्थान गोमंतकीयाच्या आयुष्याचे, गोमंतकीयाच्या जीवनाचे, आमच्या विचार आणि आमच्या वेदनांचे अंकुर आणि हुंकार जर स्पष्टपणे त्यांच्या पेपरांत जर व्यक्त केला असं झालं तर गोमंतका. आणि तटस्थपणात सदैव गोमंतकाची भूमिका घेत, गोमंतकीयांचेर पांघरून घालत, गोमंतकीयांचे यश आणि भवितव्य हाचो विचार करत सतत गोमंतक बरयत आयला, लोकांक विचार प्रेरित करत आयला, लोकांक बरोवप्यांक न बरोवप्यांक ताणें बरोवपी केले आणि बरोवपी लोकांक विचारवंत गोमंतकान. ताचोच एक फुडलो भाग, ताचोच एक फुडलो पैलू म्हणजे मुक्ती ऐल आणि पैल. आणि म्हणून हांव म्हणन की ज्या लोकांनी, ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी किंवा स्वातंत्र्य सैनिक तर पहिली आमच्या गोव्याच्या स्वातंत्र्याच्या पूर्वी 1960-61 पासून पर्यंत आणि 61 पासून जो नवो गोंय जे कोणें घडयलां ते खंयच्या सरकारान घडोवना. आम्ही ताचे श्रेय मागीर भाऊसाहेब बांदोडकर, शशिकला काकोडकर ताई आणि राणे किंवा ताच्यानंतर मनोहर पर्रीकाराक जरी दिले जाल्यार गोंय घडोवपाचें खरें काम प्रायव्हेट एंटरप्रायझेसान गोंयांत केलें. इट वॉज नॉट द गव्हर्नमेंट, इट वॉज नॉट एनी गव्हर्नमेंट फॉर दॅट मॅटर. खंयच्याय सरकारची भूमिका कशी आसची जाल्यार एक नवे स्वतंत्र जाल्लो प्रदेशाक एक दिशा निर्देशन करपाचो प्रयत्न भाऊसाहेब बांदोडकरान एकदम चोख केला. म्हणजे लक्षात घ्या कशा पद्धतीची परिस्थिती. कॉलोनियलिझम हाचेर हांव उलयतना, इंटरनॅशनल राजकारण, ग्लोबल जिओ पॉलिटिक्साचेर हांव उलयना, पण गोंयाची सोशियोलॉजिकल परिस्थिती कितें आशिल्ली. मूठभर शेटजी आणि भटजींच्या हातात सबंद गोंयची सत्ता 1961 पर्यंत आणि शेटजी आणि भटजींच्या हातातल्या सत्त्यांतर बहुजन समाजापर्यंत व्हरपाचो जर खरो प्रयत्न केलो जाय जाल्यार तो भाऊसाहेबान केलो. म्हणजे आपल्या उक्तींतल्यान केलो, आपल्या कृतींतल्यान केलो, आपल्या बऱ्या कायद्यांतल्यान केलो. ताच्या नंतर जर कोणें पावल भितर दवरूंक जाय आशिल्लें किंवा हस्तक्षेप जर कोणें करूंक जाय आशिल्लो मोर दॅन कूळ कायदो आणि मुणकार कायदो जाल्यार तो सरकारान. आणि सरकारान त्या वेळाचेर 61 भाऊसाहेबान म्हाका दिसता तिकडे घर, तिकडे शाळा, वाडा तिथं शाळा आणि गांव तिथे रस्ता ही भूमिकेत खऱ्या गोंयची प्रगती सुरुवात झाली. 1947 ते 1961 जे 14 वर्सां आमी जेन्ना उलयता ती फक्त 14 वर्सां ऑफ कॉलोनियलिझम न्हय. लक्षात घ्या, इट वॉज 14 years ऑफ इकॉनॉमिक ब्लॉकेड फॉर द स्टेट ऑफ. खऱ्या अर्थात आमकां 14 वर्सां मुक्ती, 14 वर्सां नंतर मुक्ती मेळ्ळी कितें काय 40 वर्सां नंतर मुक्ती मेळ्ळी कितें. खऱ्या अर्थान नुकसान खंय जालें जाल्यार इकॉनॉमिकली आर्थीक जे गोंयचे राजकारणा परस, समाजकारणा परस अर्थकारणाचें जे नुकसान जालें ताचेर आमी खूब कमी उलयतात. लक्षात घ्या, 1947 जेन्ना गोंय आमचे भारत स्वतंत्र जालो ताचे नंतर इमिडिएटली केम द फर्स्ट 5 year plan. First 5 year plan came in the year 1951, 1951. 1951 to 1961 पर्यंत आमकां 2 5 year म्हणजे 2 पंचवार्षिक योजना गोंयाक मुकले. पहिलो पंचवार्षिक योजना जी नेहरू हाडली 1951 तातूंत ताणें द एंटायर एम्फसिस वॉज ऑन बिल्डिंग ऑफ इन्फ्रास्ट्रक्चर. भाकरा नांगल डॅम म्हणटात तो. बरोबर सबंद देशा भितर रस्त्यांचे नेटवर्क, एअरपोर्टाची निर्मिती, डॅम्साची निर्मिती ही 1951 टू 1956 पर्यंत झाली. आणि गोवा वॉज नॉट अ पार्ट ऑफ इंडिया, सो देअरफॉर वी नॅचरली लॉस्ट that amount of resources, that amount of wit, that amount of determination which went to infrastructure creation. हे झालं 56 पर्यंत. फ्रॉम 1956 टू 1960 पर्यंत सेकंड 5 year plan संबंध भारतात राबयलो and the entire focus of second 5 year plan was on industrialization. जेन्ना 1961 पोर्तुगीज गोंयच्यान गेले there was nothing in the name of industry in the state of Goa. एक माचीसाची फॅक्टरी, एक शिप बिल्डिंग, एक शिपाची नेट करपा सारखी फॅक्टरी, त्या शिवाय सामान्य गांवा भितर तेल काडप खोबरेल ताच्या पलीकडे गोंयांत आनी कसलीच फॅक्टरी ना. इन द नेम ऑफ स्मॉल स्केल इंडस्ट्री विटो पाडपाच्यो, ताच्यो भट्ट्यो, ताच्या शिवाय आनी काय ना. म्हणजे लक्षात घ्या, ज्या ठिकाणी फक्त माचीस सोडून काय तयार जायना
इकॉनॉमिक इन्फ्रास्ट्रक्चर आमच्याकडे ना, इंडस्ट्रियल इन्फ्रास्ट्रक्चर आमच्याकडे ना, economic resources mining also was least, but it was not developed because Portugal never wanted technology infusion in the state of Goa for their own obvious reasons. माझ्या बंधुभगिनीनं आता परत बरीच काही माहिती तुम्ही ऐकली, आणि मी प्रत्यक्ष भोगलेली आहे, त्यामुळं माहिती सांगेन जरा जास्त होईल, तुम्हाला कंटाळा येईल. कारण एकदा सुरुवात केली म्हणजे सांगितल्याशिवाय होत नाही आणि पुढं पुढं जातं. तर जेव्हा तुम्हाला कंटाळा येईल तेव्हा मला थांबायला सांगतात. तर बंधू गेलेलं मला खूप बरं वाटलं आज, कारण पत्रकारांच्या माणसाने मला बोलावलं. कारण मी खूप जवळजवळ 2 वर्ष झाले मला कुणीतरी पत्रकार पाहिजे काही सांगायला असं नेहमी म्हणत होते. पण पत्रकार देवानं तुम्हाला बुद्धी देऊन मला बोलावलं असो. तर आम्ही जवळजवळ 1947 साली भारत स्वतंत्र झाला, आणि भारताचा जो छोटा भाग गोमंतक तो पारतंत्र्यात होता, पोर्तुगीजांच्या जखडत होता. तर भारत स्वतंत्र होऊन जी जवळजवळ 18, 19, 20 वर्षांची मुलं, तरुण मुलं गोवा स्वातंत्र्याच्या उद्देशानं गोव्यात आली. पण त्यांचा खरा उद्देश गोवा स्वातंत्र्याचा होता. पण ते यांनी म्हटल्याप्रमाणे खेडेगावात एकही शाळा नव्हती. आमच्या सावयवेऱ्याला 4 महिने शाळा, 8 महिने गुरुजींना हाकलून घालायचे, परत 6 महिने शाळा, परत 6 महिने जाईल. अशा पद्धतीनं 4थी पर्यंत माझी शाळा झाली. आणि माझे वडील नेहमी भीक मागितल्यासारखे, कुणी टीचर असला तर सांगा, म्हणजे शाळा बंद पडल्यावर कुणी टीचर असला तर मला कळवा असं सांगायचे. कारण माझे वडील रोजीदार होते. रोजीदार म्हणजे आता पोलीस पाटील, जिथे पोर्तुगीजांचे नोकर होते. आणि त्या रक्त त्यांचं स्वातंत्र्याचं, पण नोकर पोर्तुगीजांचे. त्यांच्याकडे सावई, वेरे, वळवई आणि वाघुर्मे अशी 4 गावं त्यांच्या हातात होती आणि पोर्तुगीजांनी दिलेली. आणि सकाळी उठल्याबरोबर ते त्या गावाकडे जाते. आम्ही 11 भावंडं, पण आमच्याकडे बघायला त्यांच्याकडे लक्ष असत नव्हतं. असू दे. तर अशा प्रकारे त्यांनी टीचर जमायला सुरुवात केली. आमची शाळा नारायणाच्या देवळात भरत होती आणि त्याची पूजा वडील करत होते, देवाची नारायणाची पूजा. आणि त्या मग जागा होती आणि तिथं त्या जागेत शाळा भरवायचे. तर काय झालं, जी खालच्या जातीची म्हणून आहे आपण, पण जी कामगार मुलं होती त्यांनी शाळेत यायचं नाही. असं 1, 2, 3 कुटुंब अशी होती सावयवेऱ्याला, त्यांनी शिकायचं नाही. आणि वडील म्हणत होते नाही, ती आमच्या मुलासारखी मुलं आहेत, त्यांनी हे कशाला सांगते पार्श्वभूमी पुढं सांगेन. आणि तर त्यांनी शिकायलाच पाहिजे, आमच्या मुलाबरोबर त्यांना शाळेत यायला पाहिजे. म्हणून ते घरोघरी जाऊन ते मुलांना पाठवा म्हणायचे. आणि ती 2-3 घराणी होती, त्यांनी त्या मुलांना हाकलून जायचं, तुम्ही थांबायचं, तुम्ही चला पाहिजे असं त्या देवळातून. असे बरेच हे झाले. आणि जेव्हा रानडे गुरुजी आले, ती 5-6 मुलं आले म्हणते ना मी, रानडे, गोखले, साठे आणि देशपांडे अशी मुलं आली. आणि ती निरनिराळ्या खेडेगावात थांबली. ती आली होती गोवा स्वातंत्र्याकरता, पण राहिली टीचरचं नाव. आणि दोन्ही कामं करायची ती, मुलांनाही शिकवायची आणि रात्री कंदील घेऊन डोंगरावर नाहीतर खेडेगावात अशी जायची आणि साक्षरता प्रसार करतो म्हणायची. आणि तरुण मुलांना तयार करायची आणि जाणत्या मुलांना सही करायला शिकवायची. असेच त्यातलेच एक आमचे रानडे गुरुजी अगदी क्रिश झालेले, अगदी म्हणजे आमच्या घरी जेव्हा आले आमच्याकडे, कुणीतरी सांगितलं पद्माकर सावेकरांना टीचर पाहिजे, तुम्ही तिकडे चला. ते 2-3 आले. त्यांच्यापैकी एक रानडे, मोहन रानडे,
त्यांचं खरं नाव आपटे, मनोहर आपटे. पण त्याने तिकडं ते स्वातंत्र्यात चळवळीत होते आणि इथं कोणी पकडतील म्हणून त्यांनी आपल्या मामांचं नाव रानडे सार्थ केलं आणि मनोहरचं मोहन लावलं. आमच्याकडे आले, अगदी क्रिश झालेले. वडिलांनी आईला जाऊन म्हटलं हा आणि काय शिकवणार, आज आहे उद्या नाही असं आहे, अशा पद्धतीचे होते. तर आईने म्हटलं आले ना असं नाही, राहू दे, बघूया काय करतात ते. जवळजवळ 2-3 महिने वडिलांनी माझ्या त्यांना तेल लावून गरम पाणी करून आंघोळ घालून घट्टमट्ट केलं आणि देवळात पाठवलं आणि आम्ही शिकलो त्यांच्याकडे. आणि त्याच्यानंतर संघाचे आहे ते रानडे गुरुजी संघाचे, आणि त्याने आपला संघही सुरू केला, शिकवणंही सुरू केलं आणि स्वातंत्र्याच्या चळवळीचं श्री गणेशाही सुरू केलं.